नमस्कार, आज आपण उपवासासाठी बटाट्याची भाजी आणि दशमी बनवूया। त्यासाठी कढई तापायला ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं। तेल तापल्यानंतर 1/2 चमचे जिरे टाकायचे, जिरे छान फुटू द्यायचे। नंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या, तेल शेंगदाण्याचं टाकलं, मिरचीला छान तळून घ्यायचं। नंतर त्यामध्ये 1/2 चमचा लाल तिखट टाकलं आणि उकडलेला बटाटा टाकला कापून, चवीपुरतं मीठ टाकलं। आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनिट याला शिजवून घ्यायचं। अशी पटकन होणारी आपली भाजी आहे। आता भगरीचं आणि राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, इथे दोन्ही अर्धं अर्धं घेतलं, अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ आणि अर्धी वाटी भगरीचं पीठ आहे। त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, चवीपुरतं मीठ टाकायचं। आता थोडं पाणी टाकून याला छान घट्ट मळून घ्यायचं। आता या पिठाची आपल्याला पोळीसारखी दशमी लाटून घ्यायची, तूप लावायचं त्याला आतमधून। याला आता आपण छान लाटून घेऊ। तव्यावरती थोडंसं तूप टाकायचं आणि या दशमीला भाजून घ्यायचं। त्यालाही वरती तूप लावायचं, खमंग अशी छान भाजून घ्यायची। उपवासासाठी ही दशमी खूप छान आहे। अशी आपली बटाट्याची भाजी आणि दशमी तयार आहे। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।